नमस्कार मित्रांनो, CR खेरडे पैठणीमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो लोटस पल्लू मुनिया पैठणी, ज्याची किंमत आहे 1700 रुपये. ऑल इंडिया शिपिंग फ्री मिळणार आहे तुम्हाला. असा ऑल ओव्हर असा मस्त बुट्टा येणार आहे साडीला, ऑल ओव्हर, आणि रनिंग ब्लाऊज पीस येणार आहे साडीमध्ये, आणि पदराच्या पुढे तुम्हासाठी गोंडा येणार आहे. हे सर्व 1700 रुपयामध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. आजच आपली ऑर्डर बुक करा. प्लीज कॉन्टॅक्ट 9730616567. माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.